आपल्याला माहिती आहे की त्यांच्यावर काही दिवसांपूर्वीच गेल्या महिन्यामध्ये एक FIR दाखल झाला होता आणि ते गेले काही दिवस फरार होते. मुंबई पोलिसांनी त्या गुन्ह्याच्या संदर्भात कदाचित त्यांना अटक केली असावी. त्यांनी न्यायालयात त्यांची बाजू मांडली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांनी आरोप केला होता की काही राजकीय नेतेसुद्धा यामध्ये इन्वॉल्व्ह असू शकतात. जे प्रकरण घडलेलं होतं आणि जयसंघानी यांचे फोटोही येत आहेत की काँग्रेस NCP आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबतचे, तर याला एकंदरीत कशाप्रकारे पाहू शकतो? हे बघा, मुळामध्ये माननीय देवेंद्रजींनी असा कुठलाही आरोप केलेला नव्हता. पेपरमध्ये बातमी आल्यानंतर माननीय विरोधी पक्षनेत्यांनी त्या संदर्भात सदनामध्ये प्रश्न उपस्थित केला, त्याला त्यांनी उत्तर दिलेले, हा पहिला मुद्दा आहे. आणि चौकशीमध्ये कोणाचे कोणाबरोबर फोटो आहेत, काय आहेत, हे सगळं चौकशीच्या अंती. आणि देवेंद्रजींना आणि त्यांच्या कुटुंबियांना जे अडकवण्याचा एक निंदनीय प्रयत्न केला गेला होता, त्याच्यामागे नक्की कोण आहे हे चौकशीच्या अंती कळेल. कारण चौकशी निपक्षपाती होणार, ती लवकरात लवकर होणार आणि यातले जे खरोखर दोषी असतील त्यांना 100% सजा होणार. ट्विट केलेला आहे त्याच्यामध्ये जयसिन्हा यांना अटक केल्याचं पण सांगतानाच कुठेतरी माजी पोलीस आयुक्त संजय पांडे आणि आणखी एक माजी पोलीस आयुक्त अधिकारी सुद्धा यासमोर येऊ शकतो असा संशय व्यक्त केला. बघा, संजय पांडेंची नियमबाह्य नियुक्ती त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली होती. त्यांना 7-8 महिने ॲडिशनल DG ठेवलं. उच्च न्यायालयाने दणका दिल्यानंतर त्यांना मुंबईचं CP केलं. आणि त्यांना का केलं होतं हे सगळ्या जगाला माहिती आहे. ते स्वतः तुरुंगात जाऊन आलेले, त्यांच्याकडे लिस्ट होती कोणाकोणाला भारतीय जनता पार्टीच्या लोकांना अटक करायची. ते काही करू शकले नाही, कारण आमचा दामन साफ आहे आणि आम्ही असल्या धमक्यांना घाबरत नाही. पण संजय पांडेंनाच मुळात घटनेच्या विरोधात जाऊन ॲडिशनल DG या पद्धतीने का ठेवलं आणि मुंबईचं CP त्यांना का केलं, या प्रकरणाची पण चौकशी झाली पाहिजे अशी सुद्धा आमची या निमित्ताने मागणी. ठीक आहे.